आज काय विशेषच्या बातमीपत्रामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी अशा 3 महत्त्वाच्या बातम्या। तर पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी आहे एकनाथ शिंदेंनी भाजपला टू द पॉइंट या मुलाखतीमधून जे सुनावलेलं आहे त्या संदर्भातली। शिवसेना युती धर्म पाळते, भाजपनं सुद्धा युती धर्म पाळला पाहिजे असं म्हणत एकनाथ शिंदेंनी झी 24 तासवरच्या मुलाखतीमधून भाजपला सुनावलेलं आहे। त्या संदर्भातली अधिकची माहिती आपण या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत। तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या भाजपवर जहरी टीकेची। भाजप पूर्णपणे बाटलेला पक्ष आहे, त्यांना फोडाफोडीशिवाय काहीच येत नाही अशी घणाघाती टीका कोकाटे यांनी केलेली आहे आणि त्यावरून आता राजकारण तापण्याची शक्यता आहे। तर तिसरी लक्षवेधी बातमी आहे निवडणूक प्रचाराच्या सुपर संडेची। नगर परिषद आणि नगरपालिका निवडणूक प्रचारासाठी आजचा शेवटचा रविवार आहे, त्यामुळे दिवसभर राजकीय सभांचा धडाका असणार आहे। त्यामुळे त्या संदर्भातले अधिकचे अपडेट सुद्धा आपण या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत।